नमस्कार विद्यार्थी मित्र, मी संतोष गायकवाड, दी विनर्स अकॅडमी सिनियर सेक्शन शाखेचा कोर्स कोऑर्डिनेटर या नात्याने आज या ठिकाणी तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. सर्वांना मार्केटमध्ये सध्या काय चाललंय, इकॉनॉमीमध्ये सध्या आपलं काय चाललंय हे सर्वांना काही वेगळ्या मार्गाने सांगण्याची गरज नाही. जो तो आपल्या ऑडियन्स बद्दल बोलतोय, आपल्या ऑडियन्सला अवेअर करतोय, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. आज ही एक आपत्ती सर्व विश्वावरती जी आली आहे त्याच्यापासून सेल्फ प्रिव्हेन्शनसाठी काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे याच्याबद्दल खूपशी ओपिनियन्स आहेत. टाइम टू टाइम डॉक्टर्स आहेत, टाइम टू टाइम आपले आरोग्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री साहेब आहेत, हे सर्व जनतेला गायडन्स करतातच आहेत. घरी बसून नक्की काय करायचं, नक्की काय केलं पाहिजे. बहुतांश लोकांचा आज आपण विचार केला तर लोकांमध्ये एक निगेटिव्हिटी स्प्रेड होत चालली आहे की लोक स्वतःच्या रुटीन लाईफ कडून थोडीशी बाजूला होऊन एक फक्त निगेटिव्हिटीच्या माध्यमातून एक हे असंच होतंय, हे तसंच होतंय, हे असं काहीतरी बोलताना दिसतात. पण मला असं खरंच वाटतं की आज ही जी वेळ आपल्यावरती आलेली आहे या वेळेचा एक आपण सदुपयोग कुठल्या माध्यमातून केला पाहिजे ह्याचा प्रत्येकाने एक थोडासा बारीकसा विचार करा. घरी बसून बोर होत होतं तर काय करायचं, नक्की काय केलं पाहिजे. ऑफिस वर्क फ्रॉम होम चालूच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्तही जो काय वेळ भेटतोय या वेळेमध्ये नक्की काय करायचं हा एक विचार करत असताना माननीय संचालक दिलीप शिंदे सर यांच्याशी मी बोललो आणि म्हटलं आपण आपला ऑडियन्स कोण आहे, आपण आपला ऑडियन्स आयडेंटिफाय करूया. आपला ऑडियन्स म्हणजे आमची असणारी कॉमर्स शाखेतली मुलं. खास करून मी FY BCom, SY BCom, TY BCom ह्या शाखेतली चालू शाखेतली जी मुलं आहेत त्यांना एक उद्देशून या ठिकाणी बोलण्यासाठी आलेलो. सरांना म्हटलं की आपण या मुलांसाठी काहीतरी करावं, या मुलांच्या माइंडमध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती थोडीशी बाजूला करून आलेल्या ह्या परिस्थितीवरती मात करण्याचा आपण प्रयत्न नक्की करूया. माझी जी चालू वर्षाची FY BCom, SY BCom, TY BCom मुंबई युनिव्हर्सिटीची जी काही मुलं आहेत आज त्यांच्या दुर्दैवाने का होईना की एक्झाम्स पुढे ढकललेल्या आहेत. तर माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना मला एकच सांगायचंय की तुमचा स्टडी, तुमचा होमवर्क सर्व गोष्टी चालू असतील. गव्हर्नमेंट काय निर्णय घेते हे त्यांचं त्यांना ठरवू द्या. डेफिनेटली गव्हर्नमेंट योग्य तोच निर्णय घेणार आहे. कदाचित तुमच्या परीक्षा होतीलही आणि असंही सांगू आपल्याला एक भाकीत करून चालावं लागेल की कदाचित ते होणारही नाही. पण आपण एक असं समजून चालूया की जी FY BCom ची मुलं आहेत त्यांनी स्वतःला एक समजा, SY BCom ची माझी मुलं आहेत, TY BCom ची माझी मुलं आहेत, त्यांनी एक स्वतःला एक समजावा की आपलं वर्ष हे संपलेलं आहे आणि आपल्याला आता भविष्याच्या दिशेने थोडीशी वाटचाल करायची. जी माझी SY BCom ची मुलं आहेत जी आता नव्याने TY BCom वर्षामध्ये ग्रॅज्युएशनच्या फायनल इयरच्या वर्षामध्ये पदार्पण करतील त्यांना मी खास करून सांगू इच्छितो की ही आलेले हे दिवस, या दिवसांना तुम्ही स्वतःचे एक असे बोनस डेज म्हणून कन्सिडर करा आणि या चालू दिवसांमध्ये हा जो काही वेळ आपल्याकडे अवेलेबल आहे ह्या वेळेचा बाहेर काय चाललंय ह्या गोष्टींकडे लक्ष देताच या वेळेचा आपल्याला आपल्या कामासाठी कसा सदुपयोग करून घेता येईल याच्याकडे थोडंसं जास्त लक्ष द्या अशी मी तुम्हाला विनंती करेन. आपलं कॉमर्स ग्रॅज्युएशन म्हणजे काय, आपलं कॉमर्स स्ट्रीम म्हणजे काय हे पर्टिक्युलरली आपल्याला मी वारंवार सांगत आलोय की अकाउंट्स आणि टॅक्स मध्ये आपल्याला जास्तीत जास्त खेळायचंय, इकॉनॉमिक्स मध्ये आपल्याला जास्तीत जास्त खेळायचंय. आज हीच वेळ आहे की तुम्ही तुमचे जे काही लूप होल्स असतील, जे काही डाऊट्स असतील याच्यावरती काम करा आणि तुमचा हा अकाउंट्स आणि टॅक्सेशनचा पाया एक भक्कम पाया तुम्ही राहा. आज आपले पोलीस कर्मचारी रात्रंदिवस काम करतायत, आपलं मेडिकल खातं रात्रंदिवस काम करतंय, आपला शेतकरी वर्ग जो आपल्याला अन्नधान्य पुरवण्याचं काम चालू आहे ते लोक काम करतायत. खास करून आपले BMC कर्मचारी सर्वजण आपापली कामं करतायत. माझं सर्वांना सलाम आहे आणि मी सर्वांचे खूप खूप लाख लाख आभार मानतो. याचप्रमाणे आपण सुद्धा आपली काहीतरी कर्तव्य आहेत, आपल्या जबाबदाऱ्या आहेत, त्या जबाबदाऱ्या समजून घेऊ आणि भविष्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टींना सामोरं जायचंय त्याची पायाभरणी मात्र नक्की आपण आजपासून करू शकतो. आहे या वेळेचा सदुपयोग करूया. याच्यामध्ये जसे आपण घरी बसलोय, जसे इतर लोक घरी बसले, तसे तुमचे शिकवणारे प्रोफेसर सुद्धा आमच्यासारखे घरीच बसले. आमचा सर्वांचा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे आहेच. तुम्हाला जे काही डाऊट्स असतील, ज्या काही शंका असतील,
बिनधास्तपणे तुम्ही व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, डायरेक्ट कॉलिंगच्या माध्यमातून आमच्याशी संपर्क करा आणि तुमचे जे काही डाऊट्स असतील ते विचारा. आम्ही सदैव तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी रेडी आहोत. आमचा वेळ आम्ही तुम्हाला देण्यासाठी उत्साही आहोत आणि त्याचा तुम्ही सदुपयोग करून घ्यावाच अशी माझी विनंती आहे. सो फायनली मी तुम्हाला एवढंच सांगेन, आलेल्या या संकटावरती सर्वांना आपल्याला मात करायचीच आहे. गव्हर्नमेंटला आपण कोऑपरेट करूया, त्यांनी सांगितलेल्या गाईडलाईन्स आपण फॉलो करूया आणि आपल्याला भेटलेला हा जो बोनस टाइम आहे त्याचा दुरुपयोग आणि निगेटिव्हिटीचे विचार न करता आपण आपल्या भविष्यासाठी खर्च करूया, आपल्या गोलवरती आपण फोकस करूया आणि या सर्वांवरती मात करण्यासाठी मी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.